वाटीभर लसूण बघितल्यावर खूप आनंद होतो नाही। तर गृहिणींनो, मी आज तुम्हाला लसूण सोप्या पद्धतीत कसा सोलायचा हे दाखवणार आहे। ज्या महिला जॉब करतात किंवा नोकरी करतात त्यांच्यासाठी लसूण सोलायला खूप वेळ जातो किंवा तेच काम परत परत करायला अगदी कोणालाही कंटाळा येतो। तर कोणाची नखं दुखतात किंवा हात आग मारायला लागतात, म्हणून लसूण सोलायचा खूप कंटाळा असतो। पण स्वयंपाकामध्ये लसूण खूप जास्त प्रमाणात वापरला गेला पाहिजे, हेही खूप महत्त्वाचं आहे। यासाठी मी आज तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये लसूण जास्तीत जास्त आणि सोप्या पद्धतीत कसा सोलायचा ते दाखवणार आहे। तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका। तर चला तर पाहूया। तर इथे आपण लसूण घेतलेला आहे, जितका आपल्याला आठवडाभरासाठी लागतो तितका आपण इथे लसूण घ्यायचा आहे। तर बघू शकता इथे आपण गावरान लसूण घेतलेला आहे। तर मी अर्ध्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत अगोदरच, आणि अर्धा जो आहे ते आपल्याला पाकळ्या अशा करून घ्यायच्या आहेत। बघू शकता त्याच्या मी मधल्या कांड्या काढून घेतलेल्या आहेत। तर इथे आपण एक पॅन घेऊन त्यामध्ये हा लसूण टाकून घ्यायचा आहे। तुम्ही या जागी पातेलं वापरलं तरीही चालेल। तर यामध्ये बघू शकता आपण पाणी टाकत आहोत। हे रूम टेम्परेचरचं पाणी आहे, एकदम थंड, मीडियम थंड म्हणू शकता। हे आपल्याला यामध्ये अर्धा पॅन मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे। तर हे आपल्याला 2 ते 3 तासासाठी एकदम छान असं भिजत ठेवायचं आहे। तुम्ही ही ट्रिक एकदम रिकाम्या वेळेत नक्की करू शकता, एकदम सोपं काम होईल, आपला रोजचा वेळ वाचेल। तुम्ही हे नक्की करून बघा आणि जर तुम्हाला ही आवडली ट्रिक तर मला नक्की लाईक करा रेसिपीला, आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा। तर इथे बघू शकता आपला लसूण छान 2 ते 3 तासाच्या नंतर एकदम छान असा भिजला गेलेला आहे आणि एकदम असा पाचोळा देखील निघलेला आहे। तर आता आपल्याला हा असा हातावरती चोळून घ्यायचा आहे। जर तुम्ही या जागी सरकारी लसूण वापरला तर त्याला आपण 5 तास भिजत ठेवायचा आहे। त्यानंतर असं आपल्याला हीच पुढची प्रोसेस करायची आहे, म्हणजे असं चोळून घ्यायचा आहे, तोही एकदम छानरित्या निघला जाईल। तर अशा प्रकारे याला मी असं चोळून घेत आहे। तर अशा प्रकारे आपण सगळा लसूण चोळून घ्यायचा आहे आणि असा एकदम छान हे असा छान प्लेन निघला जाईल। आणि आपल्याला नंतर हे पाणी कोणत्याही झाडांना टाकायचं आहे, यामुळे झाडांची छान वाढ होईल, हे पाणी देखील वाया जाणार नाही। आणि जो याचा पाचोळा निघलेला आहे तो तुम्ही जर घरी कंपोस्ट खत करत असाल तर त्या खतामध्ये याचा यूज करू शकता, त्यामुळे खूप याचा यूज होईल आणि एकदम चांगला रित्या वापर देखील होईल। तर बघू शकता इथे आपला लसूण काढून तयार आहे। थोडंसं आपल्याला याला सुकवून घ्यायचं आहे किंवा पुसून घ्यायचं आहे पाण्यातून काढल्याच्या नंतर। तर बघू शकता इथे वाटीभर असा लसूण काढून तयार आहे। तुम्ही कमी वेळामध्ये इतका लसूण सोलू शकता आणि खूप वेळ वाचवू शकता। जर ही ट्रिक तुम्हाला आवडली तर नक्की याला लाईक करा व्हिडिओला, आणि जर तुमच्या फॅमिली फ्रेंड्सनाही शेअर करा। जर तुम्हाला खूपच आवडली असेल व्हिडिओ हा तर नक्की शेअर करा, फॅमिली फ्रेंड्सना कुटुंबामध्ये शेअर करा। खूप गृहिणींची मदत करणारा हा व्हिडिओ आहे, तर नक्की शेअर करा। आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, आणि असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया। तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या।